आज बहीण भाऊ मिळून निघाले कोल्हापूरला बसने, कारण येताना नवीन गाडी घेऊन यायची आहे, तर त्यामुळे बसने गेलो होतो. खूप वेटिंग झाल्यानंतर जी प्रोसेस असते तर ती चालू झाली एकदाची. आणि त्यानंतर ही गाडी आहे आमची नवीन घेतलेली, आणि त्याबद्दल सगळी माहिती इन्फॉर्मेशन काय असतं तर देत आहेत. आणि त्यानंतर त्यानं पण माहिती करून घेतली गाडीची, कारण ही गाडी कधी जास्त चालवली नव्हती, तर त्याबद्दल पण माहिती करून घेतली. आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी. आणि मला काय निवांत बसायचं असतं, तर त्यामुळे मी निवांत बसले होते. आणि भरपूर वेळ गेला होता, भयंकर भूक लागली होती. मग थोडा पेरू घेतला खायला आणि मी एकटीने खाल्ला. आणि घरी आल्यानंतर सगळ्यांना बोलवून गाडीचं पूजन केलं, नारळ फोडला. आणि त्यानंतर आम्ही सगळे मिळून देवाला जाऊन आलो आणि थोडेफार क्लिप्स काढलेत, फोटो काढले. कसा वाटला व्हिडिओ?